हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. तुम्हाला हे जे मस्त यम्मी यम्मी दिसतोय ना, हा आपल्याला आज हेल्दी पराठा बनवायचा आहे. आणि हा पराठा आहे ना, तुम्ही मुलांच्या टिफिनला दिला की तुम्हाला दिवसभर टेन्शन नाही. खूप हेवी असा हा पराठा होतो आणि टेस्टी पण असतो, त्यामुळे मुलं मस्तपैकी खातात. इवन तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा तुम्हाला स्वतःला ऑफिसला जाताना सुद्धा टिफिनसाठी वापरू शकता. चला तर बघूयात यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे. तर यामध्ये मी घेतलेला आहे पालक, त्यानंतर किसून दुधी भोपळा घेतलेला आहे, मेथी, गाजर आणि कांदा. तर ह्या सर्व भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. क्वांटिटी कमी जास्त करू शकता किंवा भाज्या चेंजही करू शकता. त्यानंतर आता मी हे घेतलं आहे साधारणतः 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ. आता आपण ह्या सर्व भाज्या छानपैकी एका बाउलमध्ये काढून घेऊयात. सर्वप्रथम तुम्ही यामध्ये भाज्यांमध्ये भरपूर टाईपचे व्हेरिएशन्स करू शकता. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरा. मी माझ्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊयात. सर्वप्रथम टाकूयात आपण हळद, त्यानंतर आपण वापरूयात लाल तिखट, धणे जिरे पूड, मीठ, आणि आता आपण हे दोन्ही पीठं त्यामध्ये ओतून घेऊयात, गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ. आणि आता आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही त्यामध्ये पाणी घाला आणि ह्याचा घट्ट मस्तपैकी असा गोळा बनवून घ्या. यामध्ये मी थोडेसे तीळ टाकलेले आहेत, ते सुद्धा ऑप्शनल आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टाका. आणि आता मी हा मस्त घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. हे पीठ थोडं भिजून द्यायचं आहे आपल्याला. आणि साधारणतः एक 10-15 मिनटं पीठ भिजलं की आपल्याला त्याचा एक छोटासा पराठा लाटून घ्यायचा आहे. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज आणि शेप चेंज करू शकता. आज माझ्या हाताला थोडंसं लागलं होतं, भाजलं होतं, म्हणून मला पराठा नीट लाटता येत नव्हता. आता माझा पराठा लाटून झालेला आहे, भाजायला घेतलेला आहे मी. छान खरपूस भाजून घ्यायला. आणि तेलाचा वापर करू नका, तुपाचा वापर करा. भरपूर तूप वापरा. आणि आता छानपैकी भाजून घ्या. दोन्ही साईडने आपल्याला हा खरपूस भाजून घ्यायचा आहे. मी भरपूर तूप वापरून हा पराठा आता भाजून घेतेय. एवढा टेस्टी लागतो ना, आणि खूप कमी वेळात सुद्धा होतो, आणि एक हेल्दी फूड म्हणून खूप छान ऑप्शन आहे हे आपल्याकडे. आणि जनरली मुलं जे भाज्या खात नाहीत त्या या पराठ्यामध्ये आपल्याला वापरायच्या आहेत, जेणेकरून सर्व प्रकारच्या भाज्या मुलांच्या पोटात गेल्या पाहिजेत. तर मी अजून एक हा दुसरा पराठा लाटून घेतेय. एका साईडला माझा एक पराठा भाजतोय, एका साईडला मी लाटून घेतेय. आज माझ्या हाताला थोडं भाजलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या पराठ्यांचे प्लीज तुम्ही आकार बघू नका. शेप एकदम वेडावाकडा आहे, सो प्लीज तुम्ही तेवढं समजून घ्याल, नाहीतर म्हणाल की हा काय पराठा लाटलाय. आणि असा मस्तपैकी आपल्याला हा तुपावरती खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि यंदा लोणचं आणि पराठा तुम्ही खाऊ शकता. आणि खाताना सुद्धा त्यावर थोडंसं तूप घाला. बटर आवडत असेल तर बटर वापरा, त्यामुळे त्याची टेस्ट अजून खूप जास्त वाढते. मी तर आता तूपच टाकलंय.
तूप वरून परत एकदा तुम्ही छानपैकी गरम गरम पराठ्यावर तूप बटर वापरू शकता आणि तुम्ही हा सॉस बरोबर इवन लोणच्याबरोबर किंवा एखादी चटणी असेल तर चटणीबरोबर कशाबरोबरही हा पराठा खाऊ शकता। हे एक अतिशय टेस्टी असा पराठा आहे आणि हेल्दी तर आहेच आहे, जो की तुम्ही तुमच्या स्वतःसाठी आणि घरातल्या इतरांसाठी एक हेल्दी फूड म्हणून खूप छान ऑप्शन आहे। मुलांसाठी तर अप्रतिम आहे। तर मी सांगितलेल्या पद्धतीने हा पराठा करून बघा आणि तुम्हाला त्याची टेस्ट कशी वाटते हे नेहमीप्रमाणे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा। थँक्यू फ्रेंड्स।